प्रणालीज किचन. साधा सोपा आपण ओला जवळ्याचा मस्तपैकी असं तेल कांदा केलेला आहे. तर आपण त्याची रेसिपी बघणारच आहोत. पण इथे मी हे मस्तपैकी ताट तयार केलंय. त्याच्यामध्ये कुळथाचं पिठलं आहे जे मला खूप आवडतं, चपाती आणि आता कैऱ्यांचा सीझन असल्यामुळे मस्तपैकी कैरी कट करून त्याला छान असं मीठ तेल लावलेलं आहे. आणि आता मी ह्याच्याबरोबर हा जो आपण ओला जवळा बनवलाय तर तो खाणार आहे. मस्त असं सुंदर अशी थाळी छान तयार झाले. वाव, मस्त झालं. तुम्ही पटकन रेसिपी बघा. लागतो त्या जवल्यामध्ये. आता मी त्या जवला घेतलेला आहे, ओला जवला आहे तो. तर तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि थोडासा साईजने तो मोठा आहे. तर आता याच कांद्यामध्ये इथे माझ्याकडे हा मस्त असा कोकणी मसाला आहे, मालवणी मसाला आहे, झणझणीत आहे तो. तर तो आता मी 1 चमचा टाकणार आहे आणि परतून घ्यायचा, कारण की तो मसाला सुद्धा चांगला शिजला पाहिजे. तर आपण त्याच्यामध्ये हळद टाकूया. हळद टाकायची. तर ती लाल मिरची पावडर टाकणार आहोत. परतून घ्यायचा चांगला. जवला घेतलेला आहे मी, धुतलेला आहे तो स्वच्छ. त्याला जे काही केस असतात, मिशा असतात, तर त्या सगळ्या धुवून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. तर परतून घेऊया आपण चांगला तो सुद्धा. मसाल्याचा जो सुगंध आहे तो खूप छान येतो. चांगला मिक्स करून घेऊया. त्यामध्ये कोकम टाकणार आहे. कोकम टाकायचे. 5 मिनिटं फक्त शिजवून घेणार आहेत. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण चेक करून घेऊया. आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मस्त शिजलेला आहे. आता आपण असाच थोडासा 1-2 मिनिटं ठेवून देऊया, गॅस कमी करून. आपला आता हा ओला जवळा रेडी झालेला आहे. मस्तपैकी असं त्याला कलर सुद्धा किती छान आलाय. आणि आपण आता तो चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा या जवळ्याची आमटी सुद्धा मस्त करतात, रस्सा सुद्धा छान करतात वाटण टाकून. तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. छान अशी सुंदर रेसिपी तयार झालेली आहे. साधी, सिंपल, झटपट होणारी ऑथेंटिक अशी रेसिपी आहे. तुम्हाला आता व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय बाय.